विठ्ठल श्रीनादेव तुकाराम शरणंगत शरण साच एक लक्ष्मण मिंद्रा दाविले साच करून शक्ती जेलोन जहदे या ठिकाणी विभीषण शरणाला त्याच परमेश्वर सेवेची या ठिकाणी असणाऱ्या शक्ती शरण त्या ठिकाणी प्रेत असणाऱ्या या ठिकाणी साच करून दाखविलंस असं या ठिकाणी प्रभू रामचंद्र कहीवर करू लागले. विभीषण घातला पाठीसी शक्ती धरिली पोटीसी सौमित्रे ख्याती केली आईसी शरणांगाताशी शरण्या शरणाला त्याला पाठीमाग घातलं. सवेची या ठिकाणी शरण आली शक्ती तिला असणारा हृदयाशी धरलं. स्वतःचा जीव असणारा धोक्यात घातलास लक्ष्मण असं या ठिकाणी प्रभू रामचंद्र शोक करू लागले. येरा येराच्या गाया वहिली येरा येरा वरतली येरा येराच्या भय भ्याली दोन्ही आली तुझ शरण वहिनी अरे लक्ष्मण तुझ्या या ठिकाणी अंगावर शक्ती सोडली नव्हती रे. बिभीषणाच्या अंगावर शक्ती सोडली ती असणारी तुझ्या हृदयावर झेललीस असं या ठिकाणी मोठं काम केलंस धाडस केलंस लक्ष्मणा. बिभीषण पहिले शरणांगती पाठीशी घातला निश्चिती सवेची शरण आली चला शक्ती पुढील वाचक कृष्ण वानखेडे ठेवेली पुढील वाचक कृष्ण वानखेडे विभीषण शरण आला त्याला पाठीशी घातलंस आणि या ठिकाणी शक्ती शरण आली लक्ष्मणा त्याला हृदयाशी धरलंस. स्वतःचा जीव या ठिकाणी सूचक घातलास सीताराम अण्णा वानखेडे ठाकड्यामध्ये पडलास. प्रभु रामचंद्र भगवान की जय. प्राण जाईल सर्वता परी नेमेक्षावे शरणागता सुमित्र साच केले आता प्राण तत्वता सावनी. या ठिकाणी असणार तो म्हणला लक्ष्मणा अरे तू जर या ठिकाणी मला नाही बोललास माझा प्राण वाचू शकत नाही लक्ष्मणा. या ठिकाणी काय या ठिकाणी घटित केले रे लक्ष्मणा. बैसोनी लक्ष्मणाचा जवळी हात पडिता वृक्षस्थळी सौमित्रे मांडिले रांडोळे समाजी का बोले बोलना. लक्ष्मणाला मांडीवर घेतले आणि या ठिकाणी कहीवर करू लागला. लक्ष्मणा बोल रे लक्ष्मणा का बोलत नाहीस असं या ठिकाणी प्रभू रामचंद्र शोक करू लागले. हे रे रे लक्ष्मणा सदा देखा सुमित्रा मांडीला गोला समाजी का बोलनी बोलना. हे मज सांडिले मज रान. लक्ष्मणा तू या ठिकाणी विषज्ञ अवस्थेमध्ये पडलास बाबा. मला एकट्याला मनात सोडून दिलंस लक्ष्मणा. तुझ्या विना असणारा मी जगू शकत नाही लक्ष्मणा. मला बोल रे लक्ष्मणा असं या ठिकाणी प्रभू रामचंद्र शोक करू लागले. मज सांडोनी दुःखाग्रिता राणी निघाला सीतवरिता माझे अपराध बहुत तू समस्त साईले. लक्ष्मणा मला या ठिकाणी सोडून दिलोस रणाच्या ठिकाणी एकटा गेलास माझे अपराध या ठिकाणी लय सहन केलेस लक्ष्मणा. अरे बोल बाबा लक्ष्मणा असं या ठिकाणी आठव करू लागले. बहुसाल कष्टलाची वनी कष्ट करीसी अनुधनी पोटा पुले बांधोनी फळ्यानोनी मजा देसी. लक्ष्मणा या ठिकाणी असणारे तू आपले पोट बांधून फळे असणारे मला या ठिकाणी आणून देऊ लागलास लक्ष्मणा. अरे या ठिकाणी तू काय केलं रे लक्ष्मणा. मला सोडून गेलेला आहेस असं या ठिकाणी आठव करू लागलेला. कष्ट करीसी अनुदिनी बसू द्या, अण्णाला बसू द्या. अण्णाला बसू द्या ना. फळे आणोनी मजक देसी चरण क्षण करेसी नित्य करेसी.
चरण क्षालना करेसी नित्य चरण सुरिले अवत्र निद्रा न लागे अनुमात्र सवचित्त राम भजनी. रामचंद्र दुःख करू लागले. हे लक्ष्मणा, तू असताना रात्रंदिवस असताना आजोजीने रात्रंदिवस माझी सेवा केली आणि आता मला सोडून गेलास का? पण रामचंद्र दुःख करू लागले. तुझे कष्ट आटविता मज होतसे दुःख अवस्था हृदय पोट होईल आता न देखता सुमित्र. लक्ष्मणा, तुझे जे केलेले कष्ट जर मी आठवण केली तर माझा प्राण जाण्याची वेळ आली. लक्ष्मणा, मला बोल असं प्रभू रामचंद्राला लक्ष्मणाला गैरवण करू लागलेले. म्हणून निघालेलो टांगणी सेवेची सावधान झाला मनी मी भंत्र काय म्हणून कंदना लागोनी उठिला. रामचंद्राकडे दुःख करता करता सावध झाले आणि पुन्हा म्हणून आले, मी काय करीत आहे? मने काय झाले थे कवनाने येईल सुमित्रे दामोनी असकल भूते लोक पाळते दमिना. रामचंद्र म्हणून आले, माझ्या लक्ष्मणाला कोण इथून येतोय? पंचमहाभूताचा मी दमन केल्याशिवाय राहणार नाही. रामचंद्राचा क्रोधीन झालेले. पृथ्वीनी दमेली धरती दुलनी औषधी सामग्री मी त्याहुनी दमीना ब्राणगी सुमित्र शरणी उठी जावा. शिवराजाने पृथ्वीला दमन केलं आणि सगळे असणारे सगळे फळ असणारे आणले. त्याप्रमाणे मी पृथ्वीला दमन करीन आणि माझ्या लक्ष्मणाच्या अंगातलं पृथ्वी तत्व मी परत आणीन. अशा प्रकारे रामचंद्र असणारे म्हणू लागले. अगस्त ऋषीने निक्षती सोशिले अपपती मी त्याहुनी करीना ख्याती त्रिजगती कोरडी. अगस्त्य मुनीने एका वाचतो का? आश्रमामध्ये समुद्राचा शोध केला. टोक आहे का? माझ्या भावाचं एक दिले त्याला सांगा, तुम्ही सांगा. आता मी वाचायचंय का म्हणतो ते तूच मला सांगा. आता वाचायचं आता इथं झालं लागलं त्यांना माहित नाही. पुढील वाचक रोहित वानखेडे. जीवनाक्षरी आणूनी देईल झडकरी तव करीन बाहेरी बाणधारी आपांजी. तेजेची शोषिण जवास तेज होय लक्ष्मण अन्यथा महावाता प्रेरित निशेष शोषिण. माझ्या लक्ष्मणाच्या शरीरातलं तेज जर परत आलं नाही तर तेजाला शोषण करील आणि तेजाला शासन करील. बाणे महा